पारशी धर्म. असे म्हणतात की पारशी लोक आणि वैदिक संस्कृतीचे लोक यांच्यामध्ये प्राचीन काळापासून संबंध होते. पारशी धर्माच्या पवित्र ग्रंथाला अवेस्ता असे म्हणतात. वैदिक संस्कृतीतील ऋग्वेद आणि पारसी धर्माचे अवेस्ता या दोनही ग्रंथांतील भाषेमध्ये साम्य म्हणजेच सारखेपणा होता. पारशी लोक इराणमधील पार्स नावाच्या प्रांतातून भारतामध्ये प्रथम गुजरातमध्ये आले, म्हणूनच त्यांना पारशी या नावाने ओळखले गेले. पारशी लोक जेव्हा इराणमधून गुजरातमध्ये आले, त्यावेळी तेथे दाहर राजा राज्य करीत होता. नव्याने आलेल्या लोकांना सामावून घेण्यासाठी आपल्याकडे जागा नाही हे दाखवण्यासाठी त्याने दुधाने भरलेले भांडे दाखवले. एकमेकांची भाषा त्यांना समजत नव्हती, पण पारशी प्रमुखाने त्या भरलेल्या भांड्यात साखर मिसळली आणि आम्ही तुमच्याशी एकरूप होऊन राहू असे सांगितले. त्यावर दाहर राजाने त्यांना काही अटी घातल्या आणि राहण्याची परवानगी दिली. त्यातील एक अट अशी होती की त्यांनी गुजराती भाषा स्वीकारावी. पारशांच्या स्त्रियांनी गुजराती स्त्रियांप्रमाणेच पोशाख करावा आणि धर्मांतर करण्याचा प्रयत्न करू नये. या अटी त्यांनी मान्य केल्या, म्हणून आजही भारतभर पसरलेले पारशी लोक घरात गुजरातीच बोलतात. त्यांच्या स्त्रिया गुजराती पद्धतीने साडी नेसतात. झरथुष्ट्र यांनी पारशी धर्माची स्थापना केली. त्यांच्या देवाचे नाव अहुरमज्द असे आहे. पारशी धर्मामध्ये पाणी आणि अग्नी यांना अत्यंत महत्त्व आहे, म्हणून त्यांच्या देवळामध्ये सतत अग्नी प्रज्वलित असतो. त्यांच्या देवळांना अग्यारी असे म्हणतात. तर उत्तम विचार, उत्तम वाणी म्हणजेच चांगले बोलणे आणि उत्तम कृती म्हणजे चांगले वागणे ही पारशी धर्माची महत्त्वाची आचरणातील तत्वे आहेत. आपण काही धर्मांची माहिती घेतली. सर्व धर्मांमध्ये एकमेकांवर प्रेम करा असाच संदेश दिला आहे आणि आज धर्माच्या नावाखाली लोक एकमेकांचे जीवसुद्धा घेतात हे बरोबर नाही. मजहब नाही सिखाता आपस में बैर रखना म्हणजेच कोणताही धर्म कोणालाही दुसऱ्याशी वैर करा असे सांगत नाही.